आज आपण बनवूया एक झणझणीत विदर्भातली स्पेशालिटी। ही रेसिपी माझ्या मैत्रिणींनी मला दिली होती आणि माझ्या घरी आता खूपदा बनते। तर पाहूया कशी केली जाते भरडा भात। भरडा भात करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी भरडा। तर इथे भरडा म्हणजे काय असतो, चण्याची डाळ आपण दरदरीत वाटून घेतलेली आहे। ती आता आपण बोलमध्ये घालून त्याचं मिश्रण तयार करूया। त्यात घालूया एक मोठा चमचा बारीक कापलेली लसूण, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरचीची पूड, 1 मोठा चमचा काळा मसाला, 1 चमचा आमचूर, 1 चमचा धना जिरा पूड, 1 चमचा ओवा, त्याच्यात खमंगपणा आणायला 1 चमचा तीळ, चवीपुरतं मीठ, फ्लेवर ऍड करण्यासाठी मी थोडा कढीपत्ता तोडून घालते। आता या मिक्सरमध्ये आपल्याला मोहन ऍड करायचंय। मोहन गरम करण्यासाठी मी एक फोडणीचं भांडं गरम केलेलं आहे। त्यात जाईल 1 मोठा चमचा तेल। मोहन रेडी आहे, ते आपण मिक्सरमध्ये ऍड करूया आणि मस्त मिक्स करून घेऊया। आता त्याच्यात थोडं पाणी घालून आपण त्याला जरा घट्ट भिजवून घेऊया। पाणी बेतानी घाला, नाहीतर ते पातळ होण्याची शक्यता असते। भरडा स्टीम करण्यासाठी आपण एक कुकरचं भांडं घेतलंय। त्याला आपण थोडंसं तेल ब्रश करून घेऊया आणि आता भरड्याचे गोळे त्याच्यात घालूया। परफेक्ट गोल नाही झाला तरी चालेल, पण असे डम्पलिंग सारखे करून आता स्टीम करूया। जोपर्यंत मी इथे भरड्याचे गोळे करून घेतेय, मी बाजूला कुकर स्टीम करण्यासाठी गरम करत ठेवलेला आहे। मोठ्या गॅसवरती 10 मिनिटं स्टीम करायचं आहे। तुम्ही पाहिलं की मी शिट्टी लावलेली नाहीये, कारण तो स्टीम होतोय। जोपर्यंत भरडा स्टीम होतोय, आपण बाजूला त्याचा भात करून घेऊया। भात करायला आपण एक पॅन घेतलेला आहे। त्याच्यात जाईल 1 मोठा चमचा तूप, त्यात जाईल 1 चमचा जिरं आणि 1/4 टीस्पून हळद। इथे आपण 1 वाटी भात धुवून ठेवलेला आहे। इथे मी बासमती तांदूळ घेतलाय, पण तुम्ही आंबेमोहर किंवा कोलम सुद्धा घेऊ शकता। हा भात मस्त परतूया। त्यात जाईल थोडं मीठ, मिक्स करूया। भात मोकळा करण्यासाठी त्यात नेहमी गरम पाणी ऍड करा। इथे मी 2 वाटी गरम पाणी ऍड करते। मिक्स करूया आणि झाकून मंद आचेवर शिजेपर्यंत ठेवूया। भात रेडी झालेला आहे, भरडासा रेडी झालाय। आपण आता गॅस बंद करूया। तो आपण सर्व करूया आणि त्याला 1 चमचमीत हिंगाची फोडणी देऊया। तुम्ही पाहू शकता की भात अतिशय छान मोकळा झालाय। कुकर थंड झालाय आणि आपला भरडा सुद्धा रेडी आहे। मस्त स्टीम झालाय। तुम्ही पाहू शकता काय हा भरडा अतिशय खुसखुशीत आणि छान स्टीम झालाय। भरड्याला आपण राईस मध्ये मिक्स करून घेऊया। त्यात जाईल आता 1 चमचमीत फोडणी। त्याच्यासाठी मी घेणार आहे 1 मोठा चमचा मोहरीचं तेल। एवढं लक्षात ठेवा की मोहरीचं तेल चांगलं कडकडीत गरम करा। गॅस बंद करा। तुम्ही पाहू शकता की कडकडीत तेल गरम झालंय। तेल थोडं थंड होऊ दे। त्यात जाईल अर्धा चमचा हिंग, भरडा भात रेडी आहे। तुम्ही पाहिलीत अतिशय सोपी रेसिपी आहे आणि ही कम्फर्टिंग डिश तुमच्या घरी असलेल्या बेसिक इन्ग्रेडियंट्स म्हणजे तांदूळ आणि डाळीपासून केलेली आहे। ही एक्झॉटिक रेसिपी डेफिनेटली ट्राय करा। कशी झाली ती मला कळवायला विसरू नका आणि अशाच सोप्या आणि पारंपरिक रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।